पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार। पळोवया आयच्यो मुखेल खबरो। नाविन्य आणि संशोधन हे अर्थव्यवस्थेचे चालक आसात। नवी दिल्लीत महाराजा अग्रेसन टेक्निकल सोसायटीच्या रुप्या महोत्सवी सुवाळ्यात उपराष्ट्रपती जगदीप धनखड हांणी उक्तायले मत। भारतीय जनता सदाच आदिवासी लोकांच्या हित आणि कल्याणाचेर दिला भर। झारखंडात विजय संकल्प अभियानाक संबोधित करतना प्रधानमंत्री मोदी उलयले। भाजपाचे वरिष्ठ फुडारी अमित शहा हांणी आयज मुंबईत राज्याच्या विधानसभा वेंचणुके खातीर संकल्पपत्र केले जारी। भाजपाच्या संकल्पपत्रात मुखेल 20 मुद्द्यांचेर दिला भर। मुंबईत काँग्रेसीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हांणी पक्षाचे घोषणापत्र केले जारी। ग्रामीण विकास, उद्योग, शहरी विकास आणि कल्याणकारी योजनांचो घोषणापत्रात केला आस्पाव। आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका मजगतीचो 4 T20 खेळामाळेंतलो दुसरो खेळ आयज दक्षिण आफ्रिकेत रातचो 8:30 खेळ जातलो सुरू। आता खबरो विस्तारान। उपराष्ट्रपती जगदीप धनखड हांणी म्हळां की संशोधन आणि नाविन्य हातूंत गुंतवणूक करप म्हळ्यार देशाच्या उदरगती खातीर निधी घालप आसा। नाविन्य आणि संशोधन अर्थव्यवस्थेचे चालक आसात। नवी दिल्लीत महाराजा अग्रेसन टेक्निकल सोसायटीच्या रुप्या महोत्सवी सुवाळ्यात ते उलयताले। उपराष्ट्रपतींनी मुखार सांगले की वेपार आणि उद्योग हांच्या संबंधान आशिल्ले लोक समाजाची सेवा करतात। भारताच्या स्वातंत्र्यता आंदोलनात तांणी महत्वाचे योगदान दिला। तांणी मुखार सांगले की महाराजा अग्रेसन टेक्निकल सोसायटी एक स्वयंसेवी संस्था असून शिक्षण आणि भलायकी मळाचेर ती महत्वाचे काम करता। You are in a Bharat that is performing admirably in sea, on land, in sky and in space. You have blue economy in sea. It offers you vistas of opportunities. Same about space economy. We are amongst few nations to focus on that. But it can fructify only with sharpened, skilled human resource. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ फुडारी आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगला की भारतीय जनता पक्षान सदाच आदिवासी लोकांच्या हिताचेर आणि कल्याणाचेर लक्ष केंद्रित केला। आदिवासी भाव आणि भयणांच्यो आकांक्षा आणि स्वाभिमान भाजपा खातीर सगळ्यात व्हड आसतलो अशें तांणी सांगला। झारखंडाच्या बोकारोत चंदनकॅरी विधानसभा वाठारात विजय संकल्प अभियानाक संबोधित करतना प्रधानमंत्री उलयताले। तांणी सांगले की भाजपान फाटल्या वर्सा कल्याणकारी योजनांचेर जे पैसे खर्च केल्यात ते काँग्रेस पक्षा परस 4 पटींनी चड आसा। आमी झारखंड तयार केला, ताका लागून ताचो विकास करप हे आमचे कर्तव्य आसा अशें तांणी मुखार सांगले। केंद्र में भाजपा एनडीए सरकार बनी तो 10 साल में हमने 3 लाख करोड़ रुपए से अधिक झारखंड को दिया। भाजपा एनडीए का यहां एक ही मंत्र है, हमने झारखंड बनाया है, हम ही झारखंड संवारेंगे। ऐसे लोग कभी झारखंड का विकास नहीं करेंगे जो झारखंड राज्य के निर्माण के विरोधी रहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी झारखंडातल्या गुमला ह्या वाठारात संकल्प रॅलीत वांटो घेवन संबोधित केले। ह्या वेळार उलयतना काँग्रेस पक्षाचेर टिका करीत तांणी सांगले की काँग्रेस पक्षान लोकांचो हक्क लुटला। झारखंड में घुसपैठ रोकने के लिए यहां भाजपा सरकार चाहिए। झारखंड की पहचान को बचाने के लिए यहां
भाजपा सरकार चाहिए, नौजवानों को नौकरी मिले, महिलाओं को सुरक्षा मिले, आदिवासी, ओबीसी और दलितों की पहली पसंद भाजपा है, एनडीए है। भाजपाचे वरिष्ठ फुडारी आणि घरमंत्री अमित शहा हांणी आयज मुंबईत राज्याच्या विधानसभा वेंचणुके खातीर संकल्पपत्र जारी केला। भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्रात मुखेल 20 मुद्द्यांचेर भर दिला। या वेळार महाराष्ट्र भाजपाचे वरिष्ठ फुडारी हाजीर आशिल्ले। लाडकी बहीण येवजणेची रक्कम 1,500 वेल्यान 2,100 रुपया केल्या। शेतकारांक कर्जमाफी, भावांतर येवजण, 25 लाख रोजगार निर्मिती आणि वृद्ध येवजणेची रक्कम 1,500 वेल्यान 2,100 रुपया वाडयतले अशें आश्वासन संकल्पपत्रात आसा। देवेंद्र जी ने 25 मुद्दे, प्रमुख मुद्दे आप लोगों के सामने रखे हैं। लाडली बहन योजना, इसको हम बढ़ोतरी कर रहे हैं। वृद्धावस्था पेंशन का बढ़ोतरी कर रहे हैं। किसानों के लिए ऋण माफी और किसान सम्मान निधि को 12,000 से बढ़ाकर 15,000 कर रहे हैं। मूल्य स्थिरीकरण कोष के माध्यम से हम महंगाई को काबू करेंगे। 45,000 गांवों में रास्ते बनाने का काम किया जाएगा। आशा वर्कर और आंगनवाड़ी कार्यकर्ताओं का बीमा कवरेज भी किया जाएगा और उनका मासिक वेतन 15,000 तक बढ़ाया जाएगा। वीज बिल में 30% कपात, सौर ऊर्जा और अक्षय ऊर्जा पर से भर दिया जाएगा और 2028 तक महाराष्ट्र की इकोनॉमी को $1 ट्रिलियन की अर्थव्यवस्था करने का लक्ष्य हमारी युती सरकार ने रखा है। घरमंत्री अमित शहा हांणी सांगले की काँग्रेस पक्ष धार्मिक मुद्द्यांचेर आरक्षण दिवपाची घोषणा करता। उलेमाओं की एक संस्था ने मांग की कि माइनॉरिटी को आरक्षण दिया जाए और कांग्रेस के अध्यक्ष नाना पटोले जी ने इस मांग को स्वीकार करने का पत्र एक्नॉलेजमेंट एक दिया है। मैं महाराष्ट्र की जनता को पूछना चाहता हूं, क्या कांग्रेस पार्टी के ये मंसूबे के साथ आप सहमत हैं क्या? एसटी, एससी, ओबीसी, दलितों का, आदिवासियों का और पिछड़ों का आरक्षण लेकर मुस्लिमों को देने के पक्ष में महाराष्ट्र की जनता है क्या? हमारा संविधान धर्म के आधार पर आरक्षण के पक्ष में नहीं। हमारे संविधान में किसी भी प्रकार का आरक्षण धर्म के आधार पर नहीं हो। घरमंत्री अमित शहा हांणी उद्धव ठाकरे हांचेर टिका करतना सांगले की ते कलम 370च्या आड आशिल्ले। तांचे विचार राम मंदिर निर्माणा आड लेगीत आशिल्ले अशें तांणी सांगले। हम नहीं कर सकते, आपको ही करना चाहिए, आपने ही करा है, मगर कहां बैठे हो वो जगह मैं जरूर याद कराना चाहता हूं। आप 370 हटाने के विरोध करने वालों के साथ बैठे, आप राम जन्मभूमि के निर्माण का विरोध करने वालों के साथ बैठे हो, आप सावरकर जी के लिए अपशब्द कहने वालों के साथ बैठे हो, आप संभाजी नगर नाम का विरोध करने वालों के साथ बैठे हो, सीएए और यूसीसी लाने का विरोध करने वालों के साथ बैठे हो। भाजपाचे संकल्पपत्र म्हळ्यार उदरगतीचो आराखडो आसा अशें महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हांणी ह्या वेळार उलयतना सांगले। पुढच्या काळामध्ये 1500च्या ऐवजी 2100 रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे। 2027 पर्यंत 50 लाख लखपती दीदी या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा आमचा संकल्प आहे। आम्ही भावांतर योजना आणतो आहोत, म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच, पण ज्या ठिकाणी हमी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे। असं ठरवलं आहे की शेतकरी या ठिकाणी जे काही खत खरेदी करतात
त्याच्यावर जो SGST आम्हाला मिळतो तो SGST आम्ही शेतकऱ्यांना परत करणार आहोत. गोयचे मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांणी महाराष्ट्रातल्या प्रचाराविशीं जागृताय करपा खातीर सांगलीत पत्रकार परिशद घेतली. ह्या वेळार उलयतना तांणी सांगले की महाराष्ट्रात भाजपाचे सरकार बहुमतान येतले. कुठलीही योजना भारतीय जनता पार्टीचा आणि NDAचं सरकार जे चालू करतो तो परमनंट काळासाठी असते, निवडणुकीसाठी नाही आहे. ओके, त्यासाठी मी उदाहरण देत असताना मध्य प्रदेशाचं दिलेलं आहे, आपल्याला गोव्याचं दिलेलं आहे. जी योजना कारण माननीय मोदीजीच्या नेतृत्वाखाली जी आम्ही सुरू करतोय दॅट्स द मोदीजीज गॅरंटी. पूर्ण बहुमत महायुतीला मिळेल. मी खात्रीने सांगू शकतो की ज्या पद्धतीचं वातावरण आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मी जातो बघतोय, एक उत्साहाचं वातावरण आहे. काँग्रेसच्या बाबतीत आणि त्या महाविकास आघाडीच्याबद्दल मी सांगत नाही. मी कोकणातही प्रचाराला गेलो होतो, त्या ठिकाणी त्यांच्यामधल्या भांडणामध्ये जातच नाही. त्यांनी काहीच केलेलं पण नाही आणि करणार पण नाही, त्याविषयी बोलायची काही गरज नाही. आम्ही जे बोलतो ते करतो अशातलं भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे. गोयात सध्या चालू आशिल्ल्या नोकरी घोटाळ्या संदर्भात उलयतना मुखेलमंत्र्यांनी सांगले की गोय सरकारान हातूंत सामील आशिल्ल्या खुबश्या जाणांक अटक केल्या. गोय सरकार हाची खोलायेन चौकशी करून मुळा मेरेन पावतलो अशें तांणी सांगलां. गोव्यामध्ये ट्रान्सपरंटरित्या नोकऱ्या दिल्या जातात. आता कोणी जरी नोकरीसाठी तिसरा माणूस जर पैसा घेत असेल, त्याचा काही सरकारशी संबंध नाही, तर त्याला पकडून आत टाकणं हे सरकारने सुरू केलेलं आहे. म्हणून गोव्यामध्ये पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन यामार्फतच नोकऱ्या दिल्या जातात. पण काही लोक भूलथापा करून त्या सगळ्यांना आत टाकायचं ऑलरेडी म्हणजे 13 ते 14 लोकांना आतापर्यंत आत टाकले आणि यापुढे अशा पद्धतीची स्ट्रिक्ट ॲक्शन गोवा गव्हर्नमेंट घेईल. वीज मंत्री मनोहरलाल खट्टर हांणी आयज नवी दिल्लीत आयोजित इलेक्ट्रीक गाडयांच्या रॅलीक 5वो बावटो दाखयलो. प्रदूषण उणें करपा हेतान ह्या कार्यावळीचे आयोजन केल्ले. ह्या निमतान मंत्री मनोहरलाल हांणी EV एज अ सर्व्हिस ह्या कार्यावळीक सुरवात केली. प्रदूषण उणें करपाक EV गाडयो महत्वाच्यो अशें मंत्री खट्टर हांणी ह्या वेळार उलयतना सांगले. ऐसा मैं कहूँगा कि नोबल कॉज के लिए जो EV सर्विसेज नाते से कार्यक्रम ब्रीद नाम से शुरू किया गया है, इसका बहुत लाभ खास करके दिल्ली जैसे शहर में इसकी बड़ी आवश्यकता थी. और इसको सबसे पहले चरण में हम जितने सरकारी व्हीकल्स हैं, अफसरों की गाड़ियां हैं, हमारे कर्मचारियों के जो वाहन हैं और भी जो उपयोग आने वाले वाहन हैं, उनको सबको EV सर्विसेज पर लाएंगे ताकि प्रदूषण में कमी लाई जा सके. केंद्र सरकाराच्यो सगळ्यो येवजण्यो सार्वजनीक येरादारीक सहकार्य करपी आसात. PM ई-बस सारकेल्यो वेगवेगळ्यो येवजण्यांचो हातूंत आस्पाव आसा अशें नीति आयोगाचे सल्लागार सुदेंदु सिन्हा हांणी सांगले. वो पब्लिक ट्रांसपोर्ट सिस्टम्स को सपोर्ट कर रही हैं, पब्लिक ट्रांसपोर्ट सिस्टम्स को सपोर्ट कर रही हैं. इसलिए PM ई-बस सेवा, पेमेंट सिक्योरिटी मैकेनिज्म, नेशनल इलेक्ट्रिक बस प्रोग्राम, PM ई-ड्राइव, PLI स्कीम, तमाम तरह के सबों का प्रेशर यही है कि धीरे धीरे लोग जो हैं उस ओर पब्लिक ट्रांसपोर्ट की ओर बढ़े. मुंबईत काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हांणी पक्षाचे घोषणापत्र जारी केला. हे घोषणापत्र महाराष्ट्र वेंचणुके खातीर जारी केले. या वेळार उलयतना तांणी सांगले की हे घोषणापत्र महाराष्ट्राच्या उदरगतीचेर आधारित आसा. ह्या घोषणापत्रांत ग्रामीण विकास, उद्योग, शारांचो विकास आणि लोककल्याणकारी येवजण्यांचो आस्पाव आसा. महाराष्ट्र के प्रगति और विकास के लिए हमारा विजन 5 मुख्य पिलर्स है. एक, खेती बाड़ी और ग्रामीण विकास, उद्योग और रोजगार, शहरी विकास, पर्यावरण तथा जन कल्याण पर आधारित है. महाराष्ट्र की तरक्की और खुशहाली के लिए हम अपना मैनिफेस्टो महाराष्ट्रनामा आपके समक्ष रखते हैं. ये हमारा सभी का संकल्प है. ह्या घोषणापत्राप्रमाण महिला आत्मनिर्भर जातल्यो तशेंच महाराष्ट्रातल्या तरणाट्यांक म्हयन्याक 4,000 रुपया दिवपाचे उतर घोषणापत्रांत दिला अशें तांणी सांगले. महाराष्ट्रातल्या लोकांक योग्य ते प्रमाण रोजगार मेळटले अशें तांणी मुखार सांगलां. नौकरी चाहने वाले युवाओं को 4,000 रुपए का मंथली स्टाइपेंड दे रहे हैं ताकि वो नौकरी के तलाश में
रहकर बहुत अपना समय गुजारता है और उसको पैसे नहीं रहते, जहां नौकरियां आते हैं, एम्प्लॉयमेंट की नोटिफिकेशन होते हैं, पहुंच नहीं सकते, उसीलिए उसको अपने 4,000 रुपए मंथली स्टाइपेंड देंगे। स्किल डेवलपमेंट में भी अगर कहीं उनको कहीं रखना है रख देंगे। ये काम हम दे रहे हैं। खबरापत्रात आता घेऊया एक लहानसंच विसव. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर. DD मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर. देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे DD नॅशनल पर. विसवा उपरांत येवकार पळोवया मुखावेलो खबरो. सरकारी नोकरी खातीर पैशांची मागणी करून उपरांत ताची फसवणूक करपी कितलेशेच ठकसेन आयज सरकाराच्या फुडाराक लागून कादी येत आसात. ह्या शिवाय जांकां फटयल्यात तांणी कागाळ करपाक मुखार येवचे अशें भाजपाचे म्हणयारे ॲडव्होकेट यतीश नाईक हांणी सांगले. शेनवारा भाजपा मुख्यालयात आयोजीत केल्ल्या पत्रकार परिशदेत ते उलयताले. विरोधकांनी कितलोय बोवाळ केलो तरी सरकाराच्या फुडारपणाक लागूनच आयज कितलेशेच लोकांनी कागाळी केल्यात अशें तांणी मुखार उलयतना सांगलां. ह्या प्रकरणाची पुलीस खोलायेन चौकशी करीत असून अशा गुन्यांवकारांक ह्या फुडें माफ करचे ना अशें तांणी मुखार सांगले. Governmental initiative and proactiveness has led to these conmen and conwomen being exposed, and it is very important that Honorable Chief Minister himself has said that it is at the instance of the government that the first FIR has come to be filed against these conmen and conwomen. This action of the government of ensuring that the corrupt are brought to book has given confidence to people who have janchi फसवणूक झाल्या to come and file FIRs. Police is investigating this case. All the complaints are being investigated. These complaints will be investigated thoroughly. Opposition should not play politics on this. It is the leadership of the Honorable Chief Minister and this government. प्रदेश काँग्रेस अध्यक्ष अमित पाटकर हांणी केल्ल्या आरोपा उपरांत भलायकी मंत्री विश्वजीत राणे बरेच भडकल्यात. तांणी पुलीस महासंचालक आलोक कुमार हांकां निवेदन सादर करून अमित पाटकर हांणी केल्ल्या आरोपाची खोलायेन आनी रितसर चौकशी करपाचें निवेदन केलां. गरज पडल्यार अमित पाटकर हांच्या आड कायदेशीर कारवाय जातली अशें तांणी सांगलें. पुलीस म्हळ्यार तळमळ आनी चळवळ आसता. पुलीस खूब त्याग करून लोकांच्या सेवे खातीर वावुरतात. तांकां तांच्या परिवारा पासून पयस रावचें पडटा. हो त्याग सादो नासता म्हूण स्वाभिमान हो पुरस्कार तांकां योग्य आसा अशें कला आनी संस्कृती मंत्री गोविंद गावडे हांणी सांगलां. राजश्री क्रिएशन आनी राज हावजिंगच्या जोड पालवान ही कार्यावळ शेनवारा कला अकादमीत जाली. ह्या वेळार ते मुखेल सोयरे म्हूण उलयताले. पुलीस महासंचालक आलोक कुमार, महानिरीक्षक ओमवीर सिंग बिश्नोई, LICचे माजी विभागीय व्यवस्थापक कमल कुमार, राजश्री क्रिएशनाच्यो संचालिका प्रज्ञा नाईक आणि राज हावजिंगाचे संदीप निगळे ह्या वेळार हाजीर आशिल्ले. ते गोंय राज्यान जेनीन सर्व्हिस दिल्ली आसात तांकां प्रदान करचे. उद्देश इतलोच आसा
की ज्यात स्वाभिमानान जगणारे लोक जे आसात, देशा खातीर अभिमानान आपलो कीर्तिमान जो आसा, आपलो बहुमान जो आसा तो राखून या भारताक बरी तरेची सेवा दिवप. खरें म्हळ्यार हेची दखलाय कोणी घेतली ना. बरेचशे पावटी आमचे राजशे हावजिंगचे तांणी सुरवातीकूच स्वागता वेळाचेर म्हणिल्ले आसा. पुलीस भाव जे आसात, न पावस, न वादळ, न वारे, न वत, न शीं, खंयचेच आपत्तीत परिस्थितीत आपलो जीव धोक्यान घेवन दुसऱ्यांचो जीव वाचोवपा खातीर प्रयत्न करता. खबरापत्रात आता घेऊया एक लहानसोच विसव. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे. सिर्फ डीडी नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी. हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में. देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन. ईट राइट इंडिया. फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ डीडी नॅशनल पर. विसवा उपरांत परतून येवकार पळोवया मुखावेलो खबरो. भारत आणि दक्षिण आफ्रिका मजगतीचो 4 T20 खेळामाळेंतलो दुसरो खेळ दक्षिण आफ्रिकेत जातलो. सेंट जॉर्ज पार्क मैदानाचेर हो खेळ जाता. भारतीय वेळेप्रमाण रातचो 8:30 हो खेळ सुरू जातलो. भारतीय पंगडान हाचे पयलीं 1-8-0 अशी आघाडी घेतल्या. आता पळोवया आयचे तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचे चडांत चड तापमान 34.8 अंश सेल्सियस आणि उण्यांत उणें तापमान 25 अंश सेल्सियस इतले नोंद जाला. आता खबरो सोंपोवच्या आदी परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो. नाविन्य आणि संशोधन हे अर्थव्यवस्थेचे चालक आसात. नवी दिल्लीत महाराजा अग्रसेन टेक्निकल सोसायटीच्या रुप्या महोत्सवी सुवाळ्यात उपराष्ट्रपती जगदीप धनखड हांणी उक्तायले मत. भारतीय जनता पक्षान सदांच आदिवासी लोकांच्या हित आणि कल्याणाचेर दिला भर. झारखंडात विजय संकल्प अभियानाक संबोधित करतना प्रधानमंत्री मोदी उलयले. भाजपाचे वरिष्ठ फुडारी अमित शहा हांणी आयज मुंबईत राज्याच्या विधानसभा वेंचणुके खातीर संकल्पपत्र केले जारी. भाजपाच्या संकल्पपत्रात मुखेल 20 मुद्द्यांचेर दिला भर. मुंबईत काँग्रेसीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हांणी पक्षाचे घोषणापत्र केले जारी. ग्रामीण विकास, उद्देग, शारी विकास आणि कल्याणकारी योजनांचो घोषणापत्रात केला आस्पाव. भारत आणि दक्षिण आफ्रिका मजगतीचो 4 T20 खेळामाळेंतलो दुसरो खेळ आयज दक्षिण आफ्रिकेत रातचो 8:30 खेळ जातलो सुरू. पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळार लेगीत पळोवपाक शकतात. ते खातीर आमचे एक्स हँडल @TD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवपाक शकतात. तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228 चेर पळोवपाक शकतात. इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता. परत मेळुया फाल्यां सांजे 4 वरांच्या खबरापत्रात. नमस्कार.